गावाला नमस्कार. चतुर्थी सरली, आता माळवस चालू झालो. माळवसात यंदाच्या वर्षातलो दुसरो माळ. काल पण एक माळ होतो, पण तो काय म्हाका जाव घेतला नसेल सर कामामुळे. आज दुसरो माळा घराच्या बाजूक फटूकडे, थंय आता जातो. थंय थोडी मजा मस्ती करूची हा. आपली गँग थंयसर पोचलेली हा. गँगस्टरची आता वाट बघतात. आता आपली एंट्री आहे, रॉयल एंट्री. आकाश असा, सोनू असा आणि सागरो येता पाठसून. आणि कोण हा बघूया, आपली गँग. सो म्हाळाची एक पद्धत असता, त्याच्यात कसं असतं, जोडा, जेवणकार, निम्या, निमो आणि सवाशीण अशी पित्र असतात सगळी. सगळ्यांकडे जसं असतं, सेमच असतं. आमच्याकडे पण उद्या, तर पण तुम्ही एन्जॉय करशात. आता आपण पोचतो फटूकडे. फटू सतरडेकर यांच्या घरी आपण आता आगमन होतो आहे. मंडळी आमची जेव बसलेली दिसता सगळी. गँग बँग. अरे आमका जागा हा मा हे मालक माळाचे सगळे मानकरी जेव बसलेले आहोत. एवढे बघा रे सगळ्यांनी. ओ मालक सातार्डेकर. 600 किलोमीटर लांब आले. 600 किलोमीटर कुठे असून जग बघता पुरा. जग बघता अशी तयारी आहे. इकडे द्या, बाद दे जरा. माहिती का गाडीत कोणी बसायला? लाईट लाय. बोल. हो तू दिसतल. बोल मग गम ना बोल. अरे हड्या सवाशीन मा सवाशीन कितके सवासनी आता हे असत ते सगळे म्हण. ती असं काय इले झाल्या. सवाशिनी साडी खय हा अच्छा काय साडी घालू नको. कोण मी सवासनी म्हणा पसलोय फक्त. असं सांग ना, मी सवाशीन नाही म्हणा. मी सवाशीन असं, पण मी सवास नाही. यांच्या पितृ नाही होय. पित्रात नाही म्हणणे ती. ये मग का का उपासा खिचडी करूया. हे मालक वाईटी हो ये ते का आई बाजारात घेते अजून येऊ नये. चल वाडा, भूक लागली. सगळं खाऊ बसले. जेवण कर किती? 2 जेवण का, तो एक निमू. 2 जेवण का तो मोनो. हे आमचं यंगस्टर रितेश सातार्डेकर कायम त्या खोपटात असता. वरती मोबाईल घेऊन बोटा मोडीत असतो. गेमर आहे रे. गेमर इले पैसे विषय इले कितके इले? 1 लाख तरी येते मला. हो या घर 1 लाखाचा. 1 लाख येत ठेवले बागेत. ते कधी 1 लाख येत. ए पापड फ्रॉम पापड. एकदमच बसायचा. एकदमच बसायचा.
बाबल दादा गजाली सांगता. ही पद्धत असता. सर थांब रे जरा, हे आपलं कल्चर दाखवतोय. नागिन डान्स. कोपरान पाणी सोडून जेवणकार निमो उठा आता चला. जेवण निमू डायरेक्ट आता घरात आपली आम्ही उद्या आणून देतो. अरे ते अशी ही पद्धत असता. ऐक ना, हातावर पाणी द्यायचं असतं. आता पाणी पाण्यावर सोडला का ते उठा शकतात. बरोबर मध्ये अशी आपली पद्धत आहे. मग हो शेखर काका, हे सुभाष काका, सोनू, पाणी काय आम्ही काय ते पण नाही. आकाश. जरा इकडे आम्ही जरा इथे गडबडीत आहे इथे जरा. हां काय झालं, आम्ही पुरी घेतलेली आमटी सोबत खायला, हां पण त्यांनी भात पण दिला. हां ती आमटी होतली भातात, हां त्या पुरी खाऊ कशा सोबत. अशी तर गंमत झाली. ती आता ती सुकी खातोय मी. हे आवडत नाही, हे पण आवडत नाही, हे पण नाही आवडत. हे काय घाल मरे. नको नको का घालू. सांगते नका तर घालते. काय वाढणार नाही हो, रितलो विचारणार नाही. आम्हाला जन मला खायचं. हे आम्ही होतो. तू जर होता मी हो. तांबे जमा करतो. हे आता स्वतः मालक कामाक लागलेले आहोत. मग तर काय करू नाही, आता करून दे काय. कॅमेरा बरोबर हो, कॅमेरा बरोबर वळवळाक लागलो. काय रे काय आता कॅमेरा बरोबर वळवळाक लागलो. पिकाचू. देशी वाढूची पद्धत आहे आपल्याकडे. ए इकडे इकडे नको नको. गाबर नाही तुम्हाला घाबरते. पुरी घाल गे वहिनी, पुरी घाल. नको मला मला आलो जेवून. तुमच्या बरोबर बसता हा जेवण झालं. ही संगीता वहिनी हा. शी बाबा तुझा असाच चालू होता. अरे मरे काय ही गौरी वहिनी आहे. हो ते इकडे वैभव. जरासं खा. चल तिथे बस जा, आपण तिथे बसू. तुम्ही आमच्या पुढे येऊन आम्ही आधी गेलो. बस नको. आम्ही चौक बसतो, तुम्ही नंतर बसा. ओम ना. हो, थांबा ते व्हिडिओ. सासू गेले बाहेर. पुरी उचला. मी तुका फोन करतो होते पण आई ॲडमिट होती बा, म्हणून म्हटलं जाऊ नये. घे पुरी आण पुरी. हां तू मला सांगलेलं आहे ना. हां ये बघ दिसतंय ती गाडी. जेल मग ये घाल आणखी. पुढे तुमका हो काका थांबतो नाही मग बघा जा. आकाश गेलो. काय रे
नवीन आयटम आला तुम्ही मन मनमना मनमना बरं लागा बाहेर जा. डाळ घे. चढवा दिला कोशिंबीर आणखी बरं होतं काही नाही तर खाऊन बघ हा मन मनमना माहिती का बरं आमच्याकडे नवमी जास्त. आज त्याला पुढे डाळ घे. डाळ. कोणाकडे माल फिर आहे तू कधीच तुले तू बोल तो धर ए जेव्हा पटापट चला पटूकडे माळ होतो हा. जेवण एक नंबर झाला आणि सगळ्यात भारी म्हणजे मनगाना झाला मनगाना झालेला आणि त्याच्यापेक्षा काकडी मस्त झाले काकडी अजून खाऊची आमका खाऊन घ्या काय बरं होतं काय बरं होता सगळ्यात बरं होतं काम ही दोघं जण आमची आहेत ना हे जेवण कसं झालं दोघंच ना जेवण कसं आला त्यांच्या धरून राहू त्यांच्या धरून मी नाही बसून बसून कुठतंय गे कुठतंय मी हा 2 मिनिटं थांबा बंद करू बाबा परत जेव गेला 7:30 बसलेला तर परत बसा गेला परत मग जरासं जाईन असं वाटलं मला इच्छा झाली म्हणा डबल टाव मारता कारण जेवणच मस्त झाला काय आवडला का सगळ्यात भारी काय होता सगळ्यात अळूची भाजी मस्त होती मनगणा हा मनगणा पण मस्त होता हा तांबड्याच्या ओलात राहूनच खाऊ आहे तुका भालो हो मग मागात घे तिका भात घाल घे तिका पापड आता वहिनी मामी अळू याच्यात घालू कच नाही हो आणि पापड घेऊन ये, पापड नेमकं नाही भाऊ. आपण कोणाचकडे वाढून तू काय ना तुम्हीच वाढलात ना पापड अये नाही असा टाकून खाणारी बसती काय आला जेवण नाही घेतो तेवढे खायला चालू आहे अरे बघ जरा पुरे वच्चित बुधूत पत्रावळी हा ह्याच्याकडे जात माळा ही शेवटची पंगत चालू हा बाळगोदा वाढता आपलो हा इकडे परवीन काकी बसली हा ही रूपा वहिनी भाई काकी अण्णीन काकी आणि गौरी वहिनी वैभव हाय कर
काय लागता काय खाताना नाही काय त्यांका तांबे बघ किती मोठे दिले ना आपल्यान हे आपले त्यांका तर गलास दी शेवटच्या पंक्तीत तांबे दिले तांबे उकलताना ती वाकली तर काय करूया आता जी आपल्याकडे जी पद्धत आहे म्हणजे सवासनींची आणि जोड्या वेड्याची ओटी भरूचं काम चालू आहे पाया पडायला या इकडे गो पाय पड जा आम्ही जाते वाद जाते नाही ना आधीच ते पहिलं कॅमेरा फिरवून घे कॅमेरा फिरवतो नाही अजून हलाच येत नाही मी ही आमची आसोलकर काकी ह्या चंपूताई ही आमची धुरी वहिनी ही कोण गे नाही नाही हा हा ते ओके नाही कांची हिरुताई ये हडे बघ तडे मागे बघ ही आमची रमेश काकी काकी पाहिली हा फॅन किती बंद केलं स्वतः मला गेलेले आहोत बायको बायको बरीची मिळाली अभ्यास आधी करून ये गो अभ्यास करतो लोक तो अभ्यास आणि हे का हे काय एकदा घालूया हे काय एकदा घालूया अरे हे का घालाय तुम्ही वाढत जातोय ना लाईट गेली काय गेलो चला आता त्यांच्या जेवण आहे मा जाऊ घ्या पाय पडता पाय पडा अजून एक बापाशी घालाय रे पाय पडा हा? उद्या उद्या सगळे मळाक उद्या माहिती आहे आम्हाला हा उद्या 4 आहोत बाकी अनु अनु आम्ही तुम्ही तुमचं आता इलो नाही इल्लो इल्लो आता आमचं उद्या असतं आज असतो हा. नाही नाही बदललो आज असतो नाही ते यांच्या मनात कोणाचंच नसतं शंकरच्या आदले असले ही पद्धत आहे मळात तवसा लागतच तवसा खावत असतं मळात चला संकेतीला देत ना समजा असत ना ते तयार आखीत तयार करता ही बघ आखीत लावतो लागतं म्हणे ही टिकली आखीत लायलं आखीत ना आता त्याच्या घालू था रे घातला अरे याच्यात आमच्या व्हिडिओत येऊ ना हे आपल्या व्हिडिओत मिळत त्याला येऊ या अजून त्यांना देऊ नाही पडा ना रे आपला काम मध्ये आधी मग या करता पाकिटा भरलं हा जेवण जेवण गेलो माकालाय ना अरे देवा हे कलाय हे कलाय हा ये रे बाबू ये हे लावून घ्यायचं असतं ये नाही नाही ये अरे ये ये असं काय ये चांगलं आहे ते चांगलं आहे नको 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 सोड सोड हे आपल्या त्याला वाईट घाल त्याच्या कपाळार वाईट दाखय रे घालू नको एक थेंब रे आमची पद्धत समजा होईल ना लोकांना हो दिल्ली हिशोबाप्रमाणे तो त्याला घालून गेलो पण आमच्याकडे शास्त्रानुसार असं घालूच असतं वाईट घाले वाईट खोबरेल ते हा बस चल एखादा शॅम्पू आणि साबण दे माझ्या नाही अजून अजून सुरुवात कर अशी मागे ते हळूक केलं ह्यो निमो हा. ह्यो ही पित्र असतात आजच्या दिवसा ह्यांचं मान असा
हा पियर पार करू हे आणू नाही हो. काय रे बाळू आणा नाही हो तुमचं जेवण झालं काय आमच्याकडे? तुमचं उद्या जेवण झालं काय आमच्याकडे? उद्या ना गणपती चालू अक्षय सातार्डेकरांची एंट्री जाता आता सगळे उठले कंटारवाल घेऊन योग नाही आम्ही उपाशी राहिलो आज उपरी हो तो भात कापणी करून येलो आता तुला काय ना भटत सकाळी येतात तेवढं बरोबर 1 दिवस तेव्हा भटत पाठीत जा मरे डायरेक्ट ए रितले पाणी दे का पाणी दे ओके आता पिकत पाय घेऊन नाही देऊ ना तरी हिल्लं नाही. ते बघूनच गेलो ना. गोया दिवस राखलो जाईल बा. टाकून झाला काय काय रे आपल्या तांदूळ सोमता पता चला तरी हातात ठेवू हे. ते नका पाय टाकून द्या. कोणाच्या थांब ऐथे आणि ए रितले हातात देणार नारळ घ्या हातात तुझ्या हां हां जा ही आपल्याकडे शेवट म्हणजे नारळ देऊची पद्धत असता निम्याक नारळ देतच बाळा हे जेवणकर साहेब नाही जोडा मग जेवण का जोडा जोडा हां आणि भाऊजी जेवणकर अशा प्रकारे आपलं आजचं माळ संपलं झालेलो पितरांचे आशीर्वाद रितले असत गेमर मध्ये मोठं जावचो गेमर मध्ये हा पॉइंटचे पावडरचे डबे घेऊन चालतात काय चालू असतं त्याचा हे जेवलं तू बोललंच नाही माझ्या मम्मी ये मम्मी बाय बाय आम्ही अजून पुन्हा मी असं उद्यापासून एकलो चालू करतो सोडून सर दाखव ना ते खरं तू काय हरकत नाही अंगार ह्याच्या येईल सगळ्यात हावरा जेवून बसला